विद्यार्थी मित्रांनो आपले स्वागत आहे एलबीएस ऑनलाइन क्लासेस मध्ये। आज आपण इयत्ता 7वी इतिहास विषयातील पाठ क्रमांक 2 शिवपूर्वकालीन भारत हा पाठ अभ्यासणार आहोत। तर विद्यार्थी मित्रांनो शिवपूर्वकालीन भारत म्हणजे काय, तर या पाठामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर आपल्या भारतामध्ये काय स्थिती होती ते आपण अभ्यासणार आहोत। तर पहिल्या या पाठात आपण शिवपूर्वकालीन भारतातील विविध राजसत्तांचा अभ्यास करणार आहोत। छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर भारतामध्ये कोणकोणत्या राजसत्ता होत्या, कोणकोणते राज्य राज्य करत होते, या काळात भारतामध्ये इतर राजसत्ता असत होत्या आणि त्या कोणकोणत्या होत्या ते बघा। 8व्या शतकातील पाल हे बंगालमध्ये एक प्रसिद्ध राजघराणे होय। मध्य भारतात गुर्जर प्रतिहार सत्तेने आंध्र कलिंग विदर्भ पश्चिम काठेवाड कनौज गुजरात पर्यंत सत्तेचा विस्तार केला होता। आता पहा 8व्या शतकामधील पाल हे बंगालमधील एक प्रसिद्ध राजघराणे होते, म्हणजे 8व्या शतकामध्ये बंगालमध्ये एक प्रसिद्ध घराणे, त्याचं नाव होते पाल। मध्य भारतात गुर्जर प्रतिहार सत्तेने आंध्र, म्हणजे मध्य भारतामध्ये जे काही गुर्जर प्रतिहारची सत्ता होती त्यांना आंध्र कलिंग विदर्भ पश्चिम काठेवाड कनौज गुजरात पर्यंत सत्तेचा विस्तार त्यांनी केला होता। उत्तर भारतातील राजपूत घराण्यांमध्ये गाढवा घराणे परमार घराणे ही घराणी महत्वाची होती। आता उत्तर भारतामध्ये जे काही महत्वाच्या सत्ता होत्या त्यामध्ये राजपूत घराणे राजपूत घराण्यांमध्ये गाढवाल घराणे परमार घराणे ह्या महत्वाच्या होत्या। राजपूतांपैकी चव्हाण घराण्यातील पृथ्वीराज चव्हाण हा पराक्रमी राजा होता। आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पृथ्वीराज चव्हाण हे खूप पराक्रमी होते आणि ते जे काही राजपूत घराणे होते त्यापैकी ते एक खूप पराक्रमी राजा होते। तराई येथील पहिल्या युद्धात पृथ्वीराज चव्हाण यांनी मोहम्मद घोरीचा पराभव केला होता आणि मग तराई येथे जे काही पहिलं युद्ध झालं होतं पृथ्वीराज चव्हाण त्या चव्हाण यांनी त्यावेळेस काय केलं होतं, जो काही मोहम्मद घोरी होता याचा त्यांनी काय केला होता पराभव केला होता। मात्र तराईच्या दुसऱ्या युद्धात मोहम्मद घोरीने पृथ्वीराज चव्हाण याचा पराभव केला। पहिल्या युद्धामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी मोहम्मद घोरीचा पराभव केला होता पण तराईच्या दुसऱ्या युद्धामध्ये मोहम्मद घोरीने पृथ्वीराज चव्हाण याचा पराभव केला होता। त्यानंतर पाहूया मित्रांनो तमिळनाडूतील चोळ घराण्यातील राजराज पहिला आणि राजेंद्र पहिला हे दोन राजे महत्वाचे होते, म्हणजे जे काही तमिळनाडूमध्ये चोळ घराणं होतं तर या चोळ घराण्यामध्ये राजराज पहिला आणि राजेंद्र पहिला हे राजे महत्वाचे होते, म्हणजे हे दोन राजे महत्वाचे होते। चोळांनी आरमाराच्या जोरावर मालदीव बेट श्रीलंका जिंकून घेतले। आरमार म्हणजे काय, जे काही समुद्री सैन्य असतं बरोबर, त्याला जलसेना असं आपण म्हणतो। तर त्याच्या जोरावर त्यांनी काय केलं होतं मालदीवचं बेट आणि श्रीलंका जिंकून घेतले होते। कर्नाटकातील होयसाळ घराण्यातील विष्णुवर्धन या राजाने संपूर्ण कर्नाटक जिंकला। कर्नाटकातील जो होयसाळ घराण्यातील विष्णुवर्धन हा राजा होता याने काय केला होता कर्नाटकाचा संपूर्ण प्रदेश हा त्या ठिकाणी जिंकून घेतला होता। त्यानंतर महाराष्ट्रातील राष्ट्रकूट घराण्यातील गोविंद तिसरा याच्या कारकिर्दीत राष्ट्रकूट सत्ता कनौज पासून रामेश्वर पर्यंत पसरली। पाहता महाराष्ट्रामध्ये एक राष्ट्रकूट घराणे होते, त्या घराण्यामधील गोविंद तिसरा नावाचा जो राजा होता याच्या कारकिर्दीत त्याने काय केली, जी काही राष्ट्रकूट सत्ता होती ती कनौज पासून रामेश्वर पर्यंत पसरवली। पुढे कृष्ण तिसरा याने अलाहाबादचा प्रदेश जिंकून घेतला आणि पुढे जो कृष्ण तिसरा होता याने काय केलं होतं अलाहाबाद पर्यंतचा जो काही प्रदेश होता त्याने जिंकून घेतला होता। शिलाहारांची तीन घराणी पश्चिम महाराष्ट्रात उदयास आली। आता पाहता शिलाहारांची जी तीन घराणी होती ती पश्चिम महाराष्ट्रात उदयास आली। पहिले घराणे उत्तर कोकणात ठाणे व रायगड, दुसरे घराणे दक्षिण कोकणात, तर तिसरे घराणे कोल्हापूर सातारा सांगली व बेळगाव जिल्ह्याच्या काही भागांवर राज्य करत होते। तर विद्यार्थी मित्रांनो पहा शिलाहारांची तीन घराणी होती ती पश्चिम महाराष्ट्रात उदयास आली होती। पहिले घराणे होते उत्तर कोकणात ठाणे व रायगड या ठिकाणी, दुसरे घराणे होते दक्षिण कोकणात, तर तिसरे घराणे होते कोल्हापूर सातारा सांगली व बेळगाव जिल्ह्याच्या काही भागावर राज्य करत होते। शिवपूर्व काळातील शेवटची वैभवशाली राजवट म्हणजे महाराष्ट्रातील यादवांची राजवट। आता शिवपूर्वकालीन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदरची सर्वात वैभवशाली राजवट म्हणजे कोणाची होती, ती यादवांची राजवट होती। तर पहा यादव घराण्यातील विल्लम पाचवा याची राजधानी औरंगाबादवर देवगिरी होती, त्याने कृष्णा नदीच्या पलीकडे सत्ता विस्तार केला होता। तर विद्यार्थी मित्रांनो पहा यादव घराण्यातील जो विल्लम पाचवा होता याची राजधानी कोणती होती, औरंगाबाद जवळील देवगिरी येथे होती आणि त्याने काय केला होता कृष्णा नदीच्या पलीकडे स्वतःचा सत्ता विस्तार, म्हणजे त्याने त्याची स्वतः जी सत्ता होती ती काय केली होती कृष्णा नदीच्या खोऱ्याच्या पलीकडे पसरवली होती। त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो यादवांचा काळ हा मराठी भाषा आणि साहित्य यांचा सुवर्ण काळ मानावा लागेल। पहा जो काही यादवांचा काळ होता त्या काळामध्ये मराठी भाषा आणि साहित्य याला सुवर्ण काळ म्हणावं लागेल। त्याच काळात महाराष्ट्रात महानुभाव आणि वारकरी या संप्रदायाचा उदय झाला, म्हणजे यादवांच्या काळात मराठी भाषा आणि साहित्याला चांगले दिवस आले होते आणि यादवांच्याच काळामध्ये महानुभू पंत आणि वारकरी या संप्रदायांचा काय झाला होता उदय झाला होता।
त्यानंतर पहा वायव्येकडे जातो मी. महाराष्ट्रात राष्ट्रकूट यादव अशा स्थानिक घराण्याची सत्ता असली तरी उत्तरेत मात्र वायव्येकडून आलेल्या आक्रमकांनी तिथे स्थानिक सत्ता जिंकून आपला आभार बसवला. पहा आता महाराष्ट्रात राष्ट्रकूट यादव या स्थानिक सत्ता होत्या, तरी पण उत्तरेतून मात्र वायव्येकडे आलेल्या आक्रमकांनी तेथील स्थानिक सत्ता न काय केली जिंकले होते आणि त्यांची सत्ता अमर म्हणजे का त्यांची सत्ता त्यांनी त्या ठिकाणी स्थापन केली होती. दरम्यानच्या काळात मध्य पूर्वेत अरब सत्तेचा उदय झाला होता. साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी अरब सत्ता भारताकडे वळली. आता त्याच काळात काय झालं होतं, मध्य पूर्वेत अरब सत्तेचा उदय झाला होता आणि साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी अरब सत्ता कुठे वळले, मग भारताकडे वळले. 8व्या शतकातील मुहम्मद बिन कासिम यांनी अरबी सेनाने सिंध प्रांतावर स्वारी केली आणि 8व्या शतकामध्ये काय केलं, जो मुहम्मद बिन कासिम होता याने हा जो अरबी सेनापती होता याने काय केलं होतं, सिंध प्रांतावर स्वारी केली. तेथील दाहिर राजाचा प्रतिकार ओढून काढून त्याने सिंध प्रांत जिंकला आणि मग त्याने काय केलं, त्या सिंध प्रांताचा जो राजा होता दाहिर नावाचा त्याचा त्याने काय केला, प्रतिकार म्हणजे त्याने त्यासोबत आक्रम युद्ध केलं आणि त्याचा तो ही युद्ध म्हणजे त्या प्रतिकार म्हणजे मोडून काढून त्याने जो विरोध केला होता तो त्याने मोडला आणि त्याला युद्धामध्ये पराभूत करून सिंध प्रांत जिंकला. या साधीमुळे अरबांचा भारताशी राजकीय संबंध प्रथमच आला. तर या त्यांनी जे आक्रमण केलं होतं सिंध प्रांतावर, तर सुरुवातीला अरबांचा काय झाला होता, भारतीयांशी संबंध आला होता. तर पहा साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी अरब सत्तांनी भारताकडे वळले. 8व्या शतकामध्ये मुहम्मद बिन कासिम याने सिंध प्रांताचा स्वाध घेतला. मग तेथील दाहिर राजाचा प्रतिकार ते काय झालं होतं, सुरुवातीला जो काय अरबांचा भारताशी संबंध प्रथमच आला होता, मग यापुढील काळात मध्य आशियातील तुर्क अफगाण मुघल हे लोक भारतात आले आणि त्यांनी भारतात आपली सत्ता स्थापन केली. आता विद्यार्थी मित्रांनो पहा या पुढील काळामध्ये काय झालं, मध्य आशियामध्ये जे काही तुर्क होते अफगाण होते मुघल होते हे लोक भारतामध्ये हळूहळू आले आणि त्यांनी भारतात आपली सत्ता स्थापन केली. इसवी सनाच्या 11व्या शतकात भारतावर तुर्कांची आक्रमणी होऊ लागली. आता पहा इसवी सनाच्या 11व्या शतकात भारतावर कोणी आक्रमण करायला सुरुवात केली, तुर्कांनी आक्रमण करायला सुरुवात केली. हे आपल्या सत्तेचा विस्तार करत भारताच्या वायव्य सरहद्दीपर्यंत पोहोचले आणि कुठपर्यंत पोहोचले, त्यांच्या सत्तेचा विस्तार करत करत भारताच्या वायव्य सरहद्दीपर्यंत आले. गझनीचा सुलतान महमूद याने भारतावर अनेक स्वाऱ्या केल्या. जो गझनीचा सुलतान होता महमूद त्याने काय केलं होतं, भारतावर अनेक स्वाऱ्या केल्या. या स्वाऱ्यात त्याने मथुरा वृंदावन कनौज सोमनाथ येथील संपन्न मंदिर लुटून तेथील प्रचंड संपत्ती आपल्या बरोबर नेली. आणि हा जो गझनीचा सुलतान महमूद होता याने काय केलं होतं, भारतावर अनेक स्वाऱ्या केल्या म्हणजे आक्रमणे केली आणि या स्वाऱ्यात त्यांनी मथुरा वृंदावन कनौज सोमनाथ येथील जो काही संपन्न मंदिरे होती त्याच्यामधील सोनं नाणं होतं ज्या काही हिरे जवाहीर होते ते सर्व लुटून त्याने प्रचंड संपत्ती त्याने काय केली आपल्या बरोबर नेली होती. विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदर कोणकोणत्या राज्यांची किंवा राजघराण्यांची सत्ता होती हा भाग अभ्यासलेला आहे. उरुरी जो भाग आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. थँक्यू.